हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 11वा दिवस. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपण आजचा आपला 11वा अध्याय आहे. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन. भगवंताचं आपण विश्वरूप याचा आज आपण बघणार आहोत किंवा त्याचा अभ्यास करणार आहोत. तर तत्पूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री शील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामानिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण आज ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत. आजचा आपला विश्वरूप दर्शन ज्यांच्यामुळे आज आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. आणि त्यानंतर सर्व कृष्ण सेवकांचा ज्यांच्यामुळे आजचा आपला हा 39वी बॅच सुद्धा उत्तम पद्धतीने सर्व एक नाही दोन नाही तर 12 भाषांमध्ये उत्तम पद्धतीने आपली ही जी ऑनलाईन बॅच आहे ती सुरू आहे. त्यामुळे सर्व कृष्ण सेवकांना मी वंदन करून आपण पुढे जाऊया. विश्वरूप दर्शन या अध्यायाकडे वळण्याआधी हा अध्याय शिकण्याचा नाही आहे. सगळ्यात आधी लक्षात घ्या, हा अध्याय जो आहे हा अनुभवण्याचा अध्याय आहे. त्यामुळे मी माझ्या प्रत्येक बॅच मध्ये जेव्हा हा अध्याय जो असतो तेव्हा मी प्रत्येकाला सांगते की स्क्रीनवरचं जे आहे तर ते 2-2 श्लोक 3-3 श्लोकचे जे अनुवाद असतात तर ते प्रत्येकाला मी वाचायची संधी देते किंवा मी असं आवाहन करते की तुम्ही ते वाचा आणि ते आपण सगळ्यांनी मिळून एकत्र तो अनुभव घेऊया. कारण की हा जो अध्याय जो आहे हा अनुभवण्याचा अध्याय आहे. हा आणि म्हणून आपण आज ज्यांना ज्यांना वाचायची इच्छा आहे त्यांनी हँड रेस करून ठेवा. आपण एकेकाला संधी देणार आहोत. अध्याय सुरू करण्यापूर्वी मी आधी आपण थोडीशी कालची उजळणी करूया किंवा मला पटकन कोणी सांगू शकेल का की आपण आतापर्यंत काय पाहिलं किंवा कालच्या अध्यायात काय पाहिलं. हरे कृष्ण. भारती माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आपण कालच्या अध्यायात भगवान कृष्णाने स्वतःचे गुह्यतम असे जे ज्ञान अर्जुनाला दिलेले आहे त्याची सर्वत्र ओळख करून घेतलेली आहे. अच्छा, त्यांनी सांगितलंय की हा जो दृश्य मात्र आपला संसार आहे, जगत आहे, हे सर्व त्यांनीच निर्माण केलेले आहे, त्यांचीच उत्पत्ती आहे. फक्त वासुदेव श्रीकृष्ण हा सर्वत्र परिपूर्ण असा आहे. खूप छान माताजी. माताजी कालच्या अध्यायाचं नाव सांगू शकता? ठीक आहे, हरकत नाही. प्रभूजी, विभूती योग. विभूती योग. अच्छा, विभूती म्हणजे ऐश्वर्य. ऐश्वर्य. खूप छान. आणि आपण काल भगवंतांचे अनेक ऐश्वर्य किंवा विभूतींचं आपण काल वाङ्मयीन दर्शन घेतलं म्हणू शकतो आपण, कारण की ते श्लोकांच्या आधारावर आपण पाहिलं होतं. तर त्यातल्या 2-4 काही आठवत असतील तर सांगू शकाल कोणी, की काय होतं? म्हणजे नेमकं आपण काल काय पाहिलं? भगवंतांच्या विभूती, भगवंतांच्या ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत, त्यांचं कुठेतरी काल भगवंतांनी वर्णन केलं. मग त्या प्रमुख अभिव्यक्तींची काही नावं आठवत आहेत काय? कशा-कशामध्ये? हरे कृष्णा. चुकलं तरी चालेल, प्रयत्न करा. आपण काल पाहिलं होतं ना भगवंतांच्या प्रमुख अभिव्यक्ती. वेदामध्ये संवेद, देवामध्ये इंद्र, प्राणीमात्रामध्ये चेतना, रुद्रामध्ये शंकर, राक्षसामध्ये कुबेर, वसूमध्ये अग्नी, छान, खूप छान प्रभू. जलाशयामध्ये सागर, खूप छान प्रभूजी. वृक्षामध्ये पिंपळ, आणि त्याच्यानंतर हो, वृक्षांमध्ये पिंपळ, त्याच्यानंतर नारद उच्चैश्रैव. योगी जनांमध्ये नारद मुनी, घोड्यांमध्ये उच्चैश्रैव, हत्तींमध्ये ऐरावत. खूप छान, खूप छान. म्हणजे आठवत आहे सगळ्यांना, म्हणजे आज आपण पुढे जाऊ शकतो. हरे कृष्ण. मग आजचा आपला अध्याय आहे विश्वरूप दर्शन. आता नावामध्येच सगळं काही सामावलेलं आहे, त्याच्यामुळे वेगळी काही माहिती द्यायची गरज नाही. आजचा अध्याय खूप छान आहे. अध्याय सुरू करण्यापूर्वी मी एक प्रभुपादांनी एका प्रवचनात सांगितलं होतं, तर ते 2 ओळी शेअर करते. असं बऱ्याच वेळा होत असतं. हरे कृष्णा. सगळ्यांनी आपले माईक फक्त जे आहेत ते थोडे सांभाळा. ठीक आहे. प्रभुपादांनी त्यांच्या एका प्रवचनात असं शेअर केलं होतं, की ते म्हणाले होते, की आपल्याला बऱ्याच वेळा असं होतं, की म्हणजे ठीक आहे, की आपण वाचतो आहोत, कुठेतरी शिकलो आहोत आणि मग आपण भगवद्गीतेचं अध्ययन करतो आहोत, भागवतमचं अध्ययन करतो आहे किंवा नामजप करतो आहोत. आपलं जे काही उपासना सगळं सुरू आहे. पण कधी-कधी काय होतं, हे सगळं करत असताना सुद्धा आपल्याला एकदम रेस्टलेस फील होतं किंवा आपल्याला असं नाही मजा वाटत किंवा ते करताना आनंद नाही होत किंवा असंच वाटतं की नाही काही करा किंवा एकदम असं टेन्शन आल्यासारखं वाटतं कधी-कधी, कारण की आपल्या सगळ्यांना प्रापंचिक अडचणी तर आहेतच. काही ना काही असतातच. काही प्रश्न असतात. आज वेगळा, उद्या वेगळा. अगदी छोट्यातले छोटे, मोठ्यातले मोठे कुठलेही. आणि हे सगळं करत असताना आपण आपला जरी उपासना, नामजप जरी सुरू असला, तरी कुठेतरी आपल्याला असं खूप रेस्टलेस फील होतं. मग तेव्हा भगवंत काय प्रभुपाद तेव्हा काय सांगतात, की अशा वेळी की जेव्हा आपलं लक्ष लागत नाही आहे, आपण नामजप करतोय किंवा काही वाचतो आहे, पण त्याच्या आपलं लक्ष लागत नाही आहे, तेव्हा आपण सरळ उठायचं आणि मंदिरात जायचं. आणि मंदिरात गेल्यानंतर आपण जी भगवंताची जी मूर्ती आहे, तुम्ही मंदिरात गेल्यानंतर बघा, की मंदिरात गेल्यानंतर त्या मूर्ती कडे आणि बघत राहायचं. मग काय बघायचं, की त्या मूर्तीला किती सुंदर अशा आभूषणांनी त्यांना सजवलेलं आहे. किती छान-छान त्यांच्यावर मस्त असे काय म्हणू शकतो वस्त्र परिधान केलेले आहेत. तो मुकुट, एक आणि एक डिटेल गोष्ट जी आहे त्या भगवंताच्या चेहऱ्याकडे बघायचं. त्याच्यानंतर त्यांचं ते मुकुट, त्यांचे ते बाजूबंद, त्यांचं जे काय आहे ती सुंदर सुबकतेने मूर्ती कशी सजवलेली आहे. किती किती वेगवेगळ्या विविध माळा त्यांना घातलेल्या आहेत. फुलांच्या असतील, मोत्यांच्या असतील, अजून कसल्या असतील. तर हे सगळं जे आहे, हे जेव्हा आपण बघतो, हे सगळे बारकावे बघतो,
आणि तेव्हा त्या मूर्तीकडे आपण बघतो, त्याला अर्चविग्रह सुद्धा आपण म्हणतो. तर तेव्हा जेव्हा आपण बघतो, तेव्हा निश्चितच आपलं जे अशांत झालेलं मन असतं, ते ऑटोमॅटिक शांत होतं. ते आपल्यालाच कळत नाही, की जी मनामध्ये जी काही अशांतता निर्माण झाली होती किंवा असं चलबिचल असं वाटत होतं, की काय रेस्टलेस फील होत होतं, तर आपल्याला शांत, छान असं वाटतं. आणि मग त्याच्यानंतर आपण परत घरी येऊन आपलं जे काही आहे ती दिनचर्या चालू ठेवायची. तर हे प्रभुपाद यांनी सांगितलेलं एका प्रवचनातलं मी शेअर केलं. तर त्याच रूपाचा आज आपल्याला विश्वरूप फॉर्म बघायचा आहे किंवा युनिव्हर्सल फॉर्म बघायचा आहे असं आपण म्हणू शकतो. तर आपण लगेच सुरू करूया. हरे कृष्ण माताजी. वृषाली माताजी, हरे कृष्ण. आवाज ऐकू येतोय का? कारण बाहेर खूप पाऊस पडतोय. आवाज ऐकू येतोय? हो, हो. येतोय, येतोय. येतोय ना? हं. अर्जुन उवाच मदनुग्रहाय परमं गुह्यमध्यात्मसंज्ञितं यत्त्वयोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अश्विनी माताजी. अच्छा, हा संजना माताजी पण आल्यात. ओके. माताजी मला co-host नाही केले तुम्ही. co-host करा. ओके, ओके, ओके. ठीक आहे. अश्विनी माताजींना वाचायचं आहे का? हां. हो, हो. अश्विनी माताजी हो वाचा तुम्ही. अश्विनी माताजी वाचा. एक मिनिट. अर्जुन म्हणाला, या परमगृह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. हरे कृष्ण. मग आता इथे अर्जुन म्हणजे आतापर्यंत भक्ती युगामध्ये सुरुवात कशी होती, की भगवंत तच्छृणु म्हणून एक अर्जुनाला सांगत होते. पण आज आज आपल्या अध्यायाची सुरुवात आहे. अर्जुन भगवंताला म्हणत आहेत, की तुम्ही जो मला उपदेश केला आहे, तुम्ही जे मला तत्वज्ञान रोज एक नव्याने तुम्ही मला जो उपदेश करता आहात, ते ऐकून कुठेतरी माझा मोह नष्ट झाला आहे. जो मोहरूपी भ्रम तयार झाला होता, तो नष्ट झाला आहे. पण तो संपूर्णपणे नष्ट झाला नाही आहे. हो की नाही? संपूर्णपणे नष्ट झाला असता तर कुठेतरी युद्धाला सुरुवात झाली असती की नाही? त्यामुळे आता पुढे काय होते आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे वाचू का? हा, वाचा, वाचा. हरे कृष्ण. हे कमल नयना, जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकले आहे आणि मला तुमच्या आघात अव्ययी महात्म्याची अनुभूती झाली आहे. 11.3 हे पुरुषोत्तम, हे परमेश्वर, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्या समोर पाहत असलो तरी या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाले आहात हे मी पाहू इच्छितो. 11.4 हे प्रभू, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत काय सांगत आहे, भगवंतांना अर्जुन एक त्यांना त्यांची स्तुती करत आहेत. मग त्यांना कमल नयना, त्यांना काय, की त्यांचं वर्णन जे आहे की त्यांना शब्द सुचत नाही आहेत, पण त्यांना वेगवेगळ्या नावांनी ते वेगवेगळ्या त्यांना नावांनी ते पुकारत आहेत किंवा त्यांना सांगता आहेत आणि त्यांना काय काय त्यांना उमजलं आहे किंवा काय, तर ते सांगता आहेत की सर्व जीवांची उत्पत्ती, त्याच्यानंतर ह्या संपूर्ण प्रकृतीचा लय जो आहे, तर हे सगळं तुमच्या तोंडून मी सगळं ऐकलेलं आहे. तुमच्या जे अव्ययी म्हणजे जे चिरंतन आहे, जे सनातन आहे, तर त्याच्या सर्व रूपाची मला अनुभूती कुठेतरी झालेली आहे. तुमचा महिमा किती अगाध आहे, त्याची मला अनुभूती झालेली आहे किंवा मला ते समजलेलं आहे. मी तुमच्याकडनं ते ऐकलेलं आहे आणि असं वाटतंय ते सतत ऐकत राहावं असं कुठेतरी वाटतं आहे. पण तुम्ही जे मला आत्तापर्यंत वर्णन केलेलं आहे, की तुम्ही मला अनेक विभूतींचं वर्णन केलेलं आहे. प्रमुख अभिव्यक्ती ज्या आहेत, त्या मला तुम्ही वर्णन केलेल्या आहेत आणि पण जे मी आता माझ्या कानांनी ऐकलेलं आहे, तर ते मला कुठेतरी माझ्या बघण्याची इच्छा झालेली आहे किंवा तुम्ही मला सांगितलं, की तुम्ही ह्या सर्व सृष्टीच्या चराचरात वसलेले आहात. तर ते म्हणजे नेमकं काय? तर ते विश्वरूप मला तुम्ही मी बघू शकेल का?
किंवा तुम्ही मला दाखवू शकाल का? आणि नुसतं दाखवू शकाल का असं सांगत नाही आहे. जर मी त्या योग्यतेचा असेल, तुम्हाला असं वाटतंय की ते मी मला पाहणे शक्य आहे किंवा मी पाहू शकत असेल, मी त्या योग्यतेचा असेल, तर कृपया मला ते तुम्ही दाखवू शकता का? असं विनंती वजा आर्जव कुठेतरी अर्जुन भगवंताला करत आहेत. आणि अर्जुनाने सांगावं आणि भगवंतानी ऐकावं. त्या पद्धतीने भगवंत पुढे म्हणतायत, हरे कृष्णा माताजी. अजून कोण वाचतंय का? वाचायचंय का कोणाला? मी वाचू का? हो, वाचा. वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 11.5 श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता माझे ऐश्वर्य पहा. अलौकिक आणि नाना वर्णांनी अशी माझी सहस्रावधी रूपे पहा. 11.7 हे अर्जुना, जे काही पाहू इच्छितोस ते आता माझ्या या देहामध्ये पहा. तू आता जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यात तुला जे काही पाहावयाची इच्छा असेल ते सर्व हे विश्वरूप प्रकट करू शकते. संपूर्ण चराचर या एकाच ठिकाणी स्थित आहे. 11.8 परंतु तू तुझ्या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाहीस, म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. माझे योग ऐश्वर्य पहा. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंतांना सांगितलं की म्हणजे अर्जुनाने विचारावं आणि भगवंत म्हणत आहेत, हरकत नाही, तू माझं हे ऐश्वर्य पाहू शकतोस. पण एक अडचण आहे की तू आता तुझे जे वर्तमान नेत्र जे आहेत, सामान्य नेत्रांनी तू मला बघू शकत नाही. त्यासाठी तुला दिव्य नेत्रच लागतील. आणि म्हणून कुठेतरी दिव्य दृष्टी भगवंत परिधान करता आहे त्यांना. आणि त्याच्यानंतर त्यांचा एक म्हणजे भगवंत त्या रथामध्ये आहेत. त्याच्यानंतर अर्जुन स्वतः त्या रथामध्ये आहेत आणि त्या रथाच्या मागे भगवंत आपलं विश्वरूप प्रकट करायला सुरुवात करत आहेत किंवा प्रकट करत आहेत. याला पुन्हा एक आपण जो शब्द शिकलेलो आहोत किंवा जे तत्व आपण ऐकलेलं आहे, अचिंत्य भेदाभेद तत्व. म्हणजे भगवंत एकाच वेळी अनेक रूप प्रकट करू शकतात किंवा अनेक ठिकाणी भगवंताचं रूप जे आहे किंवा ती छबी जी आहे ती आपल्याला दिसू शकते. तर तेच हे की भगवंतांनी ते त्या रथामध्येच आहेत, पण त्यांनी मागे आपल्या विश्वरूपाचा विस्तार सुरू केलेला आहे किंवा प्रकट केला आहे. आणि हे सगळं एकीकडे सुरू असताना याची देही याची डोळा, अजून एक भगवंत भाग्यवंत म्हणू शकतो, पुण्यात्मा म्हणू शकतो की संजय, ज्यांना ह्या अमृत संवादाची अनुभूती मिळते आहे. आणि आता नुसतं ऐकायचं नाही आहे, तर आता ते बघायचं सुद्धा आहे. आणि ते धृतराष्ट्र यांच्या दालनात बसलेले आहेत आणि ते सांगता आहेत. हरे कृष्णा वृषाली माताजी. हरे कृष्ण. संजय उवाच एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः अर्जुनात्मपदार्थात् सर्वरूपमैश्वर्यम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी अर्जुनाला आपले विश्वरूप दाखविले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हा जो संवाद जो आहे तो संजय राजांना सांगता आहेत. राजा सुद्धा बघा इथे धृतराष्ट्र जे आहेत त्यांचं सुद्धा एका चेहऱ्यावर एक असं आश्चर्य कुठेतरी त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. आणि जे ऐकत आहेत ते सुद्धा भगवंताच्या एक जे वर्णन करत आहेत, ते तत्वज्ञान आहे ते ऐकत आहेत. आणि हे सगळं त्यांचं सुरू असताना इथे ह्या कुरुक्षेत्रावर भगवंतांनी आपलं विश्वरूप दाखवायला सुरुवात केली, प्रकट करायला सुरुवात केली. मग त्या विश्वरूपामध्ये काय काय दडलं आहे तर ते आता आपण जाणून घेऊया. हरे कृष्णा. कोण वाचणार आहे? हा, अश्विनी माताजी. अश्विनी माताजी. अच्छा, प्रकाश प्रभूजी तुम्ही वाचा. हरे कृष्ण. अर्जुनाने या हा विश्वरूपात हा वाचा वाचा. हा. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्रे, असंख्य अद्भुत दृश्ये पाहिली. ही रूपे अनेक अलौकिक अलंकाराने विभूषित झालेली
आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. त्या विश्वरूपाने अनेक दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. 11-12 आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचित त्यांचे तेज भगवंताच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता हे भगवंताने आपलं विश्वरूप प्रकट करायला सुरुवात केली. विश्वरूप प्रकट केल्यावर काय झालं की एकाच वेळी भगवंताची अनंत रूप, अनंत हजारो सहस्रावधी रूप जी आहेत ती तिथे प्रकट झाली. आणि प्रत्येक रूप जे आहे हे तेजपुंज, तेजस्वी इतकं की स्वतःचा तेज उत्सर्जित करतो आहे. आणि त्यामुळे त्या वातावरणामध्ये, त्या परिसरामध्ये एवढं तेज, एवढा प्रकाश पसरलेला आहे. आणि म्हणून भगवंतांनी अर्जुनाला कुठेतरी दिव्य नेत्र प्रदान केले की ते सामान्य डोळ्यांना कदाचित दिसू शकणार नाही. आणि मग ते तेजमय अशा, मग ते तेजाची उपमा किंवा वर्णन व्यासांनी इतक्या उत्तम पद्धतीने केलेले आहे. ते म्हणतात की जेव्हा हजारो सूर्य एका वेळी उदयास पावतील किंवा उदयास येतील, तेव्हा कदाचित, कदाचित हा शब्द वापरलेला आहे व्यासमुनींनी, की कदाचित ते त्यांची बरोबरी करू शकतात, असं कुठेतरी भगवंतांनी इथे सांगितलेलं आहे. आणि त्या मग अशा ह्या वातावरणामध्ये मग काय दिसत आहे, अशा ह्या वातावरणामध्ये अर्जुनाला भगवंतांची असंख्य मुख, कारण की सहस्र रूप तिथे प्रकट झाल्यामुळे मग त्या प्रत्येक रूपाची ती मुख, मग त्यांचे ते 2 नेत्र, मग असे त्यांचे सर्व, आणि मग त्या प्रत्येक रूपामध्ये त्यांनी प्रत्येक रूपामध्ये जेवढे आहे की त्यांनी अलंकार परिधान केलेले आहेत. अलौकिक असे अलंकार परिधान केलेले. ते अलंकार सुंदर आहेत, पण त्या अलंकारांचं सौंदर्य जे आहे ते सौंदर्य ते भगवंतांनी परिधान केल्यामुळे ते जास्त अजून शोभून दिसत आहे. त्याच्यानंतर विविध शस्त्रांनी सज्ज झालेले आहेत, की असे दिव्य शस्त्र, असे दिव्य अस्त्र आहेत तिथे, की जे कधी म्हणजे तुम्हाला तपश्चर्या करून किंवा ते जे ऋषीमुनी म्हणा किंवा थोर क्षत्रिय जे आहेत, शूरवीर आहेत, तर ते मिळवतात. ते सर्व शस्त्र, सर्व अस्त्र ते तिथे त्या रूपांमध्ये त्यांनी परिधान केलेले आहेत किंवा त्या शस्त्रांनी ते सज्ज झालेले आहेत. प्रत्येकाच्या बाहूंमध्ये एक वेगवेगळी आयुध आहेत, वेगवेगळे शस्त्र आहेत. त्याच्यानंतर पुन्हा तेच की वेगवेगळी दिव्य वस्त्र अशी की ते वस्त्र परिधान केलेले आहेत, डोळे दिपून जाणारं असं ते दृश्य आहे, असं ते सौंदर्य आहे. आणि ते वस्त्र इतके दिव्य आहेत, पण ते भगवंतांनी परिधान केल्यामुळे ते अजूनही शोभून दिसत आहेत. दिव्य अलंकार, दिव्य माळा त्यांनी धारण केलेल्या आहेत. वेगवेगळ्या पद्धतीच्या त्यांनी अलंकार घातलेले आहेत. आणि मग हे सगळं सुरू असताना भगवंताचं जे काय म्हणू शकतो की जे दिव्य रूप समोर आलेलं आहे, त्या दिव्य रूपाला स्वतःचाच असा एक सुगंध आहे किंवा सुगंधी द्रव्याचा त्यांनी काहीतरी लेप लावल्यासारखा आणि असा परिमळ त्या परिसरामध्ये दरवळलेला आहे. आणि सर्व आजूबाजूला सर्व चहूबाजूंनी ते भगवंताचं विश्वरूप जे आहे ते व्यापून टाकलेलं आहे. आणि लगेच आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी. कोण वाचताय? प्रकाश प्रभूजी वाचा. 11-13 त्यावेळी अर्जुनाने भगवंताच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. हरे कृष्ण. मग हे विश्वरूप आहे ना, त्यामुळे ते विश्वरूप असं आहे की संपूर्ण ब्रह्मांड त्याच्यामुळे व्यापून गेलेलं आहे. त्यामुळे जे आपण म्हणू शकतो की ब्रह्मलोक किंवा जे विश्वरूपाचा जो वरचा अगदी जो भाग आहे ते म्हणजे भगवंताचं मुख असेल. त्याच्यानंतर जे अप्पर प्लॅनेट्स असतील त्यामुळे भगवंताचं ते काय म्हणू शकतो आपण की बाहू, उदर वगैरे. आणि जसं लोअर प्लॅनेट्स आपले जे आहेत किंवा तर ते खालचे ग्रह जे आहेत, तर ते सगळे जे आहेत ते म्हणजे भगवंताच्या पायाकडचा भाग आहे. असे संपूर्ण ब्रह्मांड जे आहे ते भगवंताच्या त्या रूपाने भारावून गेलं होतं किंवा सामावून गेलेलं होतं.
आणि अशी वेगवेगळ्या पद्धतीने त्याची विभागणी झाली होती. आणि हे सगळं बघून कुठेतरी हे सगळं रूप एका क्षणार्धात प्रकट झाल्यामुळे काय झालेलं आहे अर्जुनाचं आपण बघूया. हरे कृष्ण. हा अश्विनी माताजी वाचा. अजून कोणाला वाचायचं असेल ना तर त्यांनी हँड रेस करून ठेवा. म्हणजे हरे गंगाधर कृष्ण. प्रभूजींना वाचायचंय का? हो. हा वाचा वाचा गंगाधर प्रभूजी वाचा. 11-14. 11-14 त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून त्याने भगवंताची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे सगळं बघून कुठेतरी अर्जुनाला आनंदही झाला, आश्चर्यही वाटत आहे आणि अंगावर शहारा आलेला आहे. प्रभुपाद त्यांनी त्यांच्या एका प्रवचनात अजून एक गोष्ट सांगितली होती की अंगावर आपल्या शहारा येतो किंवा काटा येतो. तर जेव्हा दोन गोष्टी होतात तेव्हा अंगावर काटा येतो. एक म्हणजे आपली भौतिक कुठलं तरी आपल्याला दुःख किंवा असं काहीतरी आपल्याला असा प्रसंग येतो की त्याच्यामुळे आपल्या अंगावर शहारा येतो किंवा काटा येतो. आणि दुसरी गोष्ट जी असते ती आध्यात्मिक अनुभूती असते. जेव्हा आध्यात्मिक अनुभूती असते, आध्यात्मिक अनुभूती आपल्याला येते तेव्हा आपल्यातनं एक तो काय म्हणू शकतो की तो आपली रिॲक्शन कशी असते किंवा आपली प्रतिक्रिया कशी असते जी स्वाभाविक असते. तर तेव्हा 3 गोष्टी आहेत. त्यातलं एक आहे अंगावर काटा येणं, दुसरं आहे की आपल्या डोळ्यातनं अश्रू वाहू लागतात. तर ह्या गोष्टी जेव्हा की ह्या अत्यंत स्वाभाविक अशा गोष्टी आहेत, ही जी आहे ही आध्यात्मिक अनुभूती येण्याची लक्षणं आहेत. आणि त्यातलंच हे आता अर्जुन यांना ही अनुभूती आलेली आहे की भगवंतांचं हे रूप त्यांच्यासमोर प्रकट झालेलं आहे आणि म्हणून आपोआप त्यांचे हात जोडले गेले. आपोआप तेथे कर माझे जुळती, दिव्यात वाची जेथे प्रचिती आपण म्हणतो त्याच पद्धतीने अर्जुनांना ती प्रचिती कुठेतरी येत आहे आणि आपोआप ते भगवंताला प्रणाम करता आहेत. अंगावर काटा आलेला आहे आणि त्यांनी भगवंताची प्रार्थना करायला सुरुवात केलेली आहे. हरे कृष्ण. आता कोणाला वाचायचं आहे? हा प्रकाश प्रभूजी वाचा. अर्जुन म्हणाला, हे भगवान, हे कृष्ण, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना तसेच भगवान शंकर, सर्व ऋषी आणि अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहामध्ये पाहतो. 11-16 हे विश्वेश्वर, हे विश्वरूप, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. 11-17 तुमचे रूप अत्यंत तेजपुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. हे तेज प्रज्वलित अग्नी किंवा सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आहे. तरीही अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले हे कांतिमान मी सर्वत्र पाहत आहे. हरे कृष्ण. मग आता ह्या रूपामध्ये भगवंतांना नीट जे प्रकट केलेलं रूप आहे त्याच्यामध्ये अर्जुन यांना काय दिसतं आहे आणि त्याचं प्रार्थना वर्णन करत आहेत. आणि मग आपण 8व्या अध्यायात तुम्ही शिकलो असं तर आपण एक अर्जुनाचा प्रश्न होता की अधिदैव काय आहे किंवा भगवंताने तिथे उत्तर दिलं होतं की जो देवांचा देव आहे, भगवंताचं जे विराट स्वरूप आहे, विश्वरूप आहे. आणि तर तिथे फक्त त्यांनी श्लोकामध्ये सांगितलेलं होतं, आज प्रत्यक्षात प्रकट केलेलं आहे. आणि मग हे जे रूप प्रकट झालेलं आहे तर त्याचं वर्णन इथे अर्जुन करत आहेत की त्याचं मध्ये की भगवंतांच्या शरीरामध्ये जे अधिदैवत आहे म्हणजे देवांचा देव आहे, हो की नाही? म्हणजे भगवंतांचे विस्तार जे प्रतिदेवता जे आहेत तो भगवंतांचाच विस्तार आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला अनेक ऋषी दिसत आहेत, अलौकिक सर्प असे दिसत आहेत आणि एवढंच दिसत आहे का? नाही. त्याचबरोबर भगवंतांचा गुणावतार जो आहे किंवा तर ते भगवान शिवशंकरही तिथे दिसत आहेत. त्याच्यानंतर
प्रथम सजीव आपण म्हणू शकतो किंवा ब्रह्मांडाची निर्मिती संपूर्ण ब्रह्मांडाच्या जीवसृष्टीची निर्मिती ज्यांनी केली आहे किंवा जे प्रथम सजीव जे आहेत असे ब्रह्मदेव सुद्धा ते भगवंतांच्या त्या स्वरूपामध्ये कमलासनावर बसलेले दिसत आहेत. भगवान शिवशंकर दिसत आहेत. अनेक ऋषी जे भगवंताच्या मनापासून तयार झालेले आहे. कालच्याच अध्यायात आपण पाहिलं तर हे सर्व सर्व जे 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 भगवंतांचा विस्तार आहे त्या सगळे त्या रूपामध्ये तिथे प्रकट होत आहेत, झालेले दिसत आहेत. आणि मग जेवढी रूप तेवढ्या त्यांच्या भुजा, त्यांचं उदर, त्यांचे मुख तेवढे त्यांचे मुख असल्यामुळे प्रत्येक मुखावर तेवढे मुकुट असतील, तेवढे सुशोभत त्यांचे ते अलौकिक अलंकार असतील आणि इतकंच अद्भुत होतं की ते सर्वत्र पसरलेलं होतं. त्यामुळे त्याचा आदी काय आहे, मध्य काय आहे, अंत काय आहे असं काहीही नाही. ते सर्वत्र यत्र तत्र सर्वत्र ते विश्वरूप आहे ना, त्यामुळे संपूर्ण विश्व व्यापून टाकलेलं होतं. त्याच्यामुळे त्याच्या पलीकडे काय नाहीच आहे, उरतच नाही. आणि म्हणून सर्वत्र फक्त भगवंताचं ते रूप दिसत असल्यामुळे अर्जुनाला त्या रूपाचा शेवट कुठला आहे, त्याची सुरुवात कुठली आहे हे समजेन असं झालं होतं की कुठून सुरू झालं, मी कुठून बघू आणि मी कुठपर्यंत बघू हे समजत नव्हतं. काय काय बघू हे समजत नव्हतं. हे त्यांना त्यांच्यासाठी कठीण झालेलं होतं की त्या इतकं तेज होतं की सूर्याचा आत्ताच आपण पाहिलं की सूर्याच्या अपरिमित असं की अनेक सूर्य जेव्हा उदयास येतील तेव्हा जसं तेज तयार होईल त्या पद्धतीचं तेज तिथं उत्पन्न झालेलं होतं. आणि जे काही अलंकार परिधान केलेले होते, जे काही वस्त्र परिधान केलेले होते ते सुद्धा त्या तेजाप्रमाणे चम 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 करत होते. आणि एवढं सुंदर असं दृश्य तिथे अर्जुनाच्या काय म्हणू शकतो त्या युद्धभूमीवर तिथे प्रकट झालेलं होतं. आणि मग त्याच्यानंतर हा स्वाती माताजी, हरे कृष्ण. तुम्ही परम अक्षर ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्ही शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात. हे माझे मत आहे. 19 तुम्ही आधी मध्य आणि अंतरहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्या तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. तुम्ही एकट्यानेच संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्याच्यामधील सर्व दिशा व्याप्त केल्या आहेत. हे महात्मन, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षीगण आणि सिद्धगण स्वस्ती असे म्हणून वैदिक शस्त्रांनी गायन करून तुमची स्तुती करत आहेत. रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, साध्यगण, विश्वेदेव, अश्विनी कुमार, मरुदगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहेत. हरे कृष्ण. जय हरे कृष्ण. मग आता इथे अर्जुन अजून पुढे वर्णन करता आहेत की भगवंतांचं जे आदी मध्य अंतरहित असं जे रूप जे आहे त्याला असंख्य बाहू आहेत. आणि जे चंद्र आणि सूर्य जे आहेत ते जणू नेत्राप्रमाणे लुकलुकता आहेत. आणि तसं मग पुन्हा त्यांना तेच की त्यांच्या स्तुतीही करताय, तुम्ही अक्षर आहात, तुम्ही ज्ञेय आहात आणि तुम्ही पुरुषोत्तम भगवंत आहात आणि सर्वजण तुमच्यामध्ये सामावलेले आहेत. मग ते सर्वजण म्हणजे कोण कोण सामावलेलं आहे? मग आपण ज्या 33 कोटी देवता म्हणतो की नाही, देवतांचे 33 प्रकार, कोटी म्हणजे प्रकार. मग ते असतील 11 रुद्रगण असतील, 12 आदित्यगण असतील, त्याच्यानंतर अष्टवसू, त्याच्यानंतर 2 अश्विनी कुमार, झाले की नाही 33. त्याच्यानंतर अनेक पितृगण आहेत, मरुदगण आहेत, गंधर्व, यक्षगण, असुर, वेगवेगळ्या सिद्ध देवता ज्या आहेत की हे सर्व त्या
भगवंतामध्ये सामावलेले होते. आणि अनेक ऋषीगण, महर्षीगण जे महरलोकातून, तपोलोकातून भगवंतांचं हे विश्वरूप, कारण की ह्या आधी कोणी पाहिलंच नव्हतं ना विश्वरूप, भगवंताचं विश्वरूप, भगवंताची ती व्याप्ती. कालच्याच आपण अध्यायात पाहिलं की भगवंताची व्याप्ती, भगवंत कसे उत्पन्न होतात, त्यांचे ऐश्वर्य काय आहे, याची जाणीव फक्त कोणालाच नाही आहे. अनेक वर्ष तपश्चर्या करून सुद्धा त्याचं ज्ञान कोणाला होत नाही. असं ज्ञान कुठेतरी भगवंत अर्जुनाला देता आहेत. आणि त्यामुळे ते जे काही विश्वरूप प्रकट झालेलं आहे ते बघण्यासाठी सर्व ऋषीगण, सर्व देवदेवता अत्यंत की एकीकडे आश्चर्यही वाटतंय की अचानक काय झालं आणि भगवंताने आपलं विश्वरूप प्रकट केलेलं आहे, आणि दुसरीकडे ते विश्वरूप पहिल्यांदा बघता आहेत. आणि अर्थात ते विश्वरूप ते तेवढंच प्रचंड, अफाट, सुंदर, अलौकिक असं होतं. त्यामुळे ते आश्चर्याने सुद्धा, आनंदाने सुद्धा ते विश्वरूपाचं दर्शन घेत आहेत, भगवंताची स्तुती करता आहेत, स्तोत्र म्हणू लागलेले आहेत. आणि पुढे आपण बघूया. हरे कृष्ण. अश्विनी माताजी वाचा. हरे कृष्ण. हे महाभाऊ, देवतासहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुख, भुजा, जांघा, पाय, उदरे आणि अनेक अकराळ विक्राळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यतीत झाले आहेत. आणि त्यांच्याप्रमाणेच मी सुद्धा व्यतीत झालो आहे. 11:24. हे सर्वव्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णाने युक्त तुम्ही आकाशास भिडलेली तुमची आव असलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यतीत झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग हे भगवंताचं विश्वरूप आहे ना, त्याच्यामुळे भगवंताचं जेवढं सुंदर, विलोभनीय असं जे रूप आहे, अद्भुत रूप आहे, तेवढंच ते उग्र असंही रूप आहे. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये संपूर्ण ते महाकाय असं रूप आहे. आणि त्यामुळे ते जे भगवंताचं जे अकराळ विक्राळ रूप जे कुठेतरी भगवंताचं समोर आल्यामुळे जे सुंदर, विलोभनीय आहे, तर नयन रम्य असं रूप तर आहेच, पण दुसरीकडे ते प्रचंड महाकाय असं अकराळ विक्राळ रूप आहे. आणि एका वेळी हे सगळं की हा माझा कृष्ण आहे, पण हाही माझा कृष्ण आहे, तर हे कुठेतरी ऍक्सेप्ट करणं अर्जुनाला अवघड जात आहे की काय. आणि म्हणून अर्जुन जे आहेत ते त्यांचं मानसिक संतुलन जे आहेत, किंवा म्हणू शकतो की त्यांची विचार करण्याची क्षमता जी आहे ती कुठेतरी पुन्हा ती तिथे काय म्हणू शकतो आपण की ते राखू शकत, संतुलन राखू शकत नाही. म्हणजे की हे ते त्या तयार नाही आहेत की हे अकराळ विक्राळ सुद्धा माझ्याच कृष्णाचं रूप आहे. आणि त्यामुळे ते कुठेतरी भयभीत झालेले आहेत. आणि मग त्याच्या पुढे त्या रूपात ते काय बघता आहेत. हरे कृष्ण. कोण वाचता आहे? कोणाचा तरी हँड रेज होता ना आता, एक मिनिट. हा प्रकाश प्रभूजी वाचा. स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्रपुत, भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धे पण तुमच्या मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुराडा झाल्याचे मला दिसत आहे. 11:28. ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रात प्रवेश करतात, त्याप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहेत. हरे कृष्ण. मग आता हे विश्वरूप आहे, हो की नाही? मग ह्या विश्वरूपामध्ये भूत, वर्तमान, भविष्य असं सगळंच प्रकट होणार आहे, असं कुठेतरी भगवंतांनी सांगितलं होतं. आणि ते प्रकटही झालं. आणि मग त्यामुळे त्याचा परिणाम असा झाला की त्याच्यामध्ये भगवंत अर्जुनाला काय दिसत आहे, तर अनेक जसा नद्यांचा प्रवाह कसा वाहतो, तसे अनेक सजीव जी निर्मिती जी आहे की तर ते कुठेतरी जन्माला येत आहेत, अनेक जीव जन्माला येत आहेत. तर ते अनेक लाखो असे असल्यामुळे तो जो प्रवाह जो आहे तो एखाद्या नदीच्या प्रवाहासारखा वाहतो आहे असं दिसत आहे. आणि दुसरीकडे त्याचबरोबर अनेक लोकांचा किंवा कारण की उत्पत्ती आणि लय सुद्धा भगवंतांपासूनच आहे. आणि त्यामुळे ज्यांचा मृत्यू होतो आहे,
तो सुद्धा प्रवाह एका नदीप्रमाणेच असल्यामुळे ते सुद्धा अनेक जण पुन्हा भगवंताच्या मुखामध्ये प्रवेश करत आहेत असं दिसत आहे. आणि मग जे मुखामध्ये प्रवेश करत आहेत त्यामध्ये त्यांना कोण दिसत आहे, तर धृतराष्ट्रपुत्र, सर्व धृतराष्ट्रपुत्र म्हणजे कौरव, त्याच्यानंतर पितामह भीष्म, त्यांचे गुरु द्रोण, महारथी कर्ण, ह्या युद्धभूमीवर असलेले रथी महारथी जे आहेत ते भगवंताच्या मुखामध्ये प्रवेश करत आहेत. आणि भगवंत त्यांचा जणू काही चावाच घेत आहे, दाढांनी त्यांचा चुराडा करतो आहे, असं कुठेतरी चित्र, असं कुठेतरी त्यांना तिथे त्या त्या विराट स्वरूपामध्ये दिसत आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी अचानक आश्चर्य होऊन त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की भगवंत हे काय, की भयभीतही झालेले आहेत, की ते ते प्रचंड मोहक असं सुंदर रूप आहे की ते बघून आनंदही होतो आहे, पण दुसरीकडे हे काय, हे अकराळ विक्राळ महाकाय, हे काय रूप आहे भगवंताचं, आणि म्हणून प्रश्न विचारलेला आहे. आणि भगवंताच्या त्या विश्वरूपानेच अर्जुनाला तिथे उत्तर दिलेलं आहे. आणि ते म्हणता आहेत, हरे कृष्णा वृषाली माताजी. वृषाली माताजी, हरे कृष्णा. ठीक आहे, मी वाचते. श्री भगवान वाचो, कालोस्मी लोकक्षय कृत प्रबुद्धो लोकान् समाहर्तुमिहं प्रवृत्त ऋतेऽपि त्वां न भविष्यन्ति सर्वे येव स्थिता प्रत्यनीकेषु योधाः. मग इथे भगवंत म्हणत आहेत, श्री भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे, कालोस्मी. मग इथे भगवंत सांगत आहेत की भगवंत जगताचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त, पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील योद्ध्यांचा इथे विनाश होणार आहे. मग इथे भगवंत सांगत आहेत की मी काळ म्हणून इथे आलेलो आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठीच मी काळ म्हणून ह्या युद्धभूमीवर आलेलो आहे. आणि त्यामुळे तुम्हा पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील ह्या संपूर्ण योद्ध्यांचा, मध्ये सैनिक असतील, सैन्यबळ असेल, आणि परत जे रथी महारथी, ज्या मोहामध्ये तू पडलेला आहेस की हे माझे गुरु आहेत, हे पितामह आहे, ही भावंड आहेत, हा मामा, हा काका, एक नाही अनेक नाती, जी भौतिक नाती जी प्रकट झालेली आहे, तर त्या सर्वांचा इथे विनाश होणार आहे असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. आणि नुसतं एवढं सांगत नाही आहे, तर हे सांगून ते पुढे लगेच म्हणत आहेत, तस्मात् उत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रुभंक्ष्व राज्यं समृद्धम मयैवैते निहता पूर्वमेव निमित्त मात्रं भव सव्यसाची. म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यशप्राप्ती कर, शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. अनेक अनेक नद्यांचा प्रवाह जसा वाहतो तसे अनेक सैनिक, अनेक अनेक जीव जे आहेत ते भगवंताच्या मुखामध्ये कुठेतरी जात आहेत. आणि हे पाहून अर्जुन भयभीत झाला आहे आणि प्रश्न विचारत आहेत की मी काय, हे काय आहे भगवंत, आहे तुझं कुठलं रूप आहे, ह्या आधी कधीही न पाहिलेलं हे अचानक रूप कुठलं समोर आलेलं आहे. आणि त्याच्यावर भगवंत एकाच वाक्यात त्यांनी उत्तर दिलं, कालोस्मी. मी फक्त काळ बनून इथे आलेलो आहे, सगळ्यांचा संहार करण्यासाठी, दोन्ही पक्षातील सर्व सैन्य बळाचा संहार करण्यासाठी मी इथे आलेलो आहे. फक्त 5 पांडव जे आहेत तेच या बुद्धभूमीतून पुन्हा घरी परत जाणार आहेत. आणि म्हणून तू युद्धास तयार हो, यश प्राप्ती कर, यश तुझ्याच हातात आहे, तू विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा तू उपभोग घे. मग हे सांगताना काय सांगताहेत की ही योजना जी आहे ही मी आधीच करून ठेवलेली आहे, त्यामुळे त्यांचा मृत्यू जो आहे, तो मृत्यू काळ जो आहे तो आधीच ठरलेला आहे. त्यामुळे तू फक्त एक निमित्त मात्र आहेस. तुझा धर्म क्षत्रिय धर्म आहे आणि तुला युद्ध करायचं आहे आणि तू निमित्त मात्र होऊन
माझ्या आनंदासाठी त्यांना युद्धामध्ये हरवायचं आहे किंवा त्यांचा वध करायचा आहे. मग युद्ध कसं करायचं आहे तर भगवंतांनी सव्यसाची अशी उपमा दिलेली आहे. सव्यसाची म्हणजे एकाच वेळी की जो योद्धा दोन्ही हातांनी तेवढ्याच कुशलतेने शस्त्र चालवू शकतो असा जो आहे सव्यसाची. तुम्हाला इथे एक उदाहरण दिसतं आहे की ते स्काल्पेल आहे. बरेच जण म्हणजे हे ऑपरेशन थिएटर मध्ये डॉक्टर्स वापरतात की दुधारी असतं, हे दुधारी शस्त्र आहे. तर अशा पद्धतीने जो दोन्ही हातांनी तेवढ्याच नैपुण्यतेने युद्ध करू शकतो असा अर्जुन. आणि म्हणून भगवंत सांगतात, हे सव्यसाची तू फक्त उठ, तस्मात उत्तिष्ठ यशो लभस्व. तू उठ आणि युद्धास तयार हो, यश तुझ्याच हातात आहे. आणि तू फक्त एक निमित्त मात्र म्हणून तुला इथे लढायचं आहे, युद्ध करायचं आहे. त्यांचा पराभव, त्यांचा पराजय, त्यांचा मृत्यू हा आधीच निश्चित झालेला आहे. प्लॅनिंग आधीच झालेलं आहे. आता फक्त इम्प्लिमेंटेशन करायचं आहे भगवंताच्या आनंदासाठी, धर्माच्या रक्षणासाठी, असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. आणि मग पुढे आपण बघूया. हरे कृष्णा. कोण वाचताय आहे? हा, अश्विनी माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. 11:34. द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारलेले आहे, म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नकोस. केवळ युद्ध कर, यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. हरे कृष्ण माता. आणि म्हणून भगवंत सांगत आहेत की ते भीष्म पितामह असतील, गुरु द्रोणाचार्य असतील, महारथी कर्ण असतील किंवा इतर अनेक महान योद्धे असतील की ज्यांचं मरण पूर्वीच निश्चित झालेलं आहे, त्यांचा मृत्यू पूर्वीच निश्चित होऊन त्यांचा इथेच मृत्यू होणार आहे. आणि त्यामुळे तुला फक्त निमित्त मात्र होऊन त्यांचा वध करायचा आहेस. आणि त्यामुळे तू निमित्त मात्र आहेस म्हणून तू व्यथित होऊ नकोस. जरी तू नाही मारलंस तरी कुठली तरी वेगळ्या पद्धतीने किंवा वेगळा कोणीतरी, आज जर तू नसेल तर कोणीतरी दुसरा तिथे तयार होईल आणि त्यांचा, कारण त्यांचा मृत्यूची वेळ तिथे ह्या युद्धभूमीवर निश्चित झालेली आहे. आणि त्यामुळे तू नाही तर अजून कोणीतरी, पण तो मृत्यू येणारच आहे. आणि म्हणून ती योजना आधीच ठरली असल्यामुळे तुला फक्त तुझं मार्फत हा मृत्यू होणार आहे. त्यामुळे तू युद्धास तयार हो. निश्चितच विजय तू प्राप्त करशील. विजय तुझ्याच हातामध्ये आहे आणि तू राज्याचा उपभोग घेऊ शकतोस, असं कुठेतरी भगवंत अर्जुनाला पुन्हा पुन्हा सांगता आहेत. आणि मग म्हणत आहेत, हे सगळं एकीकडे सुरू असताना संजय काय म्हणत आहेत बघूया. हरे कृष्ण प्रकाश प्रभूजी. एक मिनिट. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंतांकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा एक मिनिट गडबड होती. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सद्गतीत स्वरात भगवान श्रीकृष्णांना असे म्हणाला. 11:36. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेश, तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जगत हर्ष उल्लसित होते आणि सर्व लोक तुमच्यावर अनुरक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इतस्ततः पळत आहेत. हे सर्व योग्यच घडत आहे. 11:37. हे महात्मन, ब्रह्मदेवापेक्षाही श्रेष्ठ असे आदि सृष्टीकर्ते तुम्ही आहात, तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवादिदेव, हे जगन्निवास, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व कारणाचे कारण आहात. 11:38. तुम्ही आदिपुरुष भगवान पुरातन या व्यक्त
प्राकृतिक जगताचे एकमेव आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे जे आणि जे आहे जे जे न्याय आहे ते सर्व तुम्हीच आहात. तुम्ही त्रिगुणातील असे परमपूज्य आश्रयस्थान आहात. हे अनंत रूपा तुम्हीच ही सारी भौतिक सृष्टी व्यापली आहे. हरे कृष्ण. मग आता वर्णन सुरूच आहे संजय यांचं आणि मग ते सांगत आहेत की हे सगळं ऐकून थरथरणाऱ्या अर्जुनाचे पुन्हा पुन्हा हात जोडत आहेत आणि भगवंतांना म्हणत आहेत की हे ऋषिकेशा, हे जगन्निवासा, की हे जे सर्व राक्षस जे आहेत ते राक्षस सुद्धा भगवंताचं हे रूप बघून भयभीत झालेले आहेत, इतरत्र पळत आहेत. आणि त्यांनी का भयभीत होऊ नये किंवा देवदेवतांनी तुम्हाला का नमस्कार करू नये, ऋषी मुनींनी तुम्हाला का आदरपूर्वक नमस्कार करू नये? त्याचं कारण असं आहे की तुम्ही परम भगवंत आहात, तुम्ही अविनाशी आहात, तुम्ही पुरुषोत्तम भगवान आहात, सर्व कारणांचे कारण आहात. ह्या सृष्टीचं कारण जे आहे तर तेच तुम्ही आहात. आणि म्हणून ह्या एकमेव ह्या सृष्टीमध्ये जर कोणाला जर आश्रय देणारं जर कोणी असेल तर ते आश्रयस्थान जे आहे ते म्हणजे एकमेव असं आश्रयस्थान म्हणजे तुम्ही आहात, असं पुन्हा पुन्हा सांगता आहेत. आणि म्हणून जे भगवंतांनी ही जी भौतिक सृष्टी सुद्धा व्यापून टाकलेली आहे, तर एक काय बोलू आणि काय नाही असं कुठेतरी अर्जुनाला झालेलं आहे. आणि पुन्हा पुन्हा नमस्कार करता आहेत, पुन्हा पुन्हा भगवंतांची प्रार्थना करता आहेत आणि त्या रूपामध्ये जे जे दिसत आहे त्याचं वर्णन करता आहेत. आणि हे एवढंच मग ते वर्णन करता करता पुढे म्हणता आहेत. संजना माताजी, हरे कृष्ण. वाचू माताजी. हा वाचा. हरे कृष्ण. मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून हे कृष्ण, हे यादव, हे मित्र असे अनादराने संबोधले आहे. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही केले असेल त्याबद्दल मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी चेष्टा करताना, एकाच शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांत वासात तर कधी कधी अनेक मित्रांसमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युत, माझ्या त्या सर्व अपराधाबद्दल क्षमा करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुनाची प्रार्थना सुरू आहे, वर्णन सुरू आहे आणि हे सगळं सुरू असताना अचानक त्यांना कुठेतरी क्लिक झाल्यासारखं झालं की अरे, हा तर माझा कृष्ण, माझा बालमित्र, माझा सखा, आणि मी ज्याला मित्र मानतो आहे, मी त्या मित्राने ज्याला मी एकेरी नावाने हाक मारतो आहे, ज्याच्याबरोबर मी खेळलो, बागडलो, एका ताटात जेवलो, एका शय्येवर आम्ही झोपलो, मी सतत त्यांची चेष्टा करत असायचो, त्यांच्यासोबत कधी कधी आम्ही वाद सुद्धा घातलेले आहेत, कधी कधी मी अधिक उणं सुद्धा बोललेलो आहे, की एक मित्र समजून आपण एका मित्राशी आपण जे जे वागतो ते सगळं सगळं त्या भगवंतांबरोबर झालेलं आहे. आणि भगवंतांचं आज हे विश्वरूप, हे नव्यानं वेगळं रूप कुठेतरी अर्जुनाला दिसत आहे. आणि म्हणून कुठेतरी अपराधीपणाची भावना मनात निर्माण झाली आहे की भगवंताची स्तुती करता आहेत, वर्णन करता आहेत, पण एकीकडे अपराधीपणाची भावना डोकावू पाहते आहे. आणि मग तेच भगवंतांना सांगता आहेत की मला क्षमा करा, मग मी अज्ञानी होतो, माझ्या अज्ञानामुळे माझ्याकडनं हा प्रमाद घडलेला आहे आणि तेवढा तुम्ही पदरात घ्या, तेवढा माझ्या अपराधांवर तुम्ही क्षमा करा की मी तुम्हाला एक मित्र समजून तुमच्याशी व्यवहार केला, तुमच्यासोबत खेळलो, बागडलो, तुमच्याशी वादविवाद केले, तुमची चेष्टा केली आणि हे सगळं करत असताना मला यत्किंचितही कल्पना नव्हती तुमच्या ह्या स्वरूपाची. आणि हे पुन्हा पुन्हा आठवतंय आणि पुन्हा पुन्हा ते भगवंताची क्षमा करता आहेत. आणि मग हे सगळं ऐकल्यानंतर भगवंत ना ते पुढे म्हणत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मी वाचते. हा वाचा. पूर्वी मी कधीही न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवाधिदेव, हे जगन्निवासा, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग भगवंतांना अर्जुन असं म्हणत आहेत की मी तुमचं हे विश्वरूप यापूर्वी कधीही पाहिलेलं नाही आहे आणि ते बघितल्यानंतर मला निश्चितच आनंद झाला आहे. पण ते रूप मी जास्त काळ बघू शकत नाही कारण की ते रूप जेवढं सुंदर मोहक रमणीय असं आहे तेवढंच ते अकराळ विक्राळ असं महाकाय रूप आहे, भयंकर असं रूप आहे. त्यामुळे मी जास्त वेळ त्यांचं ते रूप बघू शकत नाही. माझं मन भयभीत झालेलं आहे, भयाने व्याकुळ झालेलं आहे आणि म्हणून प्रार्थना करतायत आणि सांगतायत की कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचं पुरुषोत्तम भगवंत रूप जे आहे ते माझ्या समोर प्रकट करा. आणि काय लाडक्या भगवंतांनी भक्ताने सांगावं आणि भगवंतांनी ते प्रकट करावं. हरे कृष्णा. संजना माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृत जगतात हे परमश्रेष्ठ विश्वरूप तुला दाखवले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिलेले नाही. 11.48. हे कुरुप्रवीर, तुझ्या पूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते. कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्माने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही. 11.49. माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे भक्ता, सर्व क्लेशांपासून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप आता तू शांत चित्ताने पाहू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग भगवंताचं जे विश्वरूप जे आहे जे पाहून प्रसन्न झालेला भयभीत झालेला अर्जुनाला भगवंत सांगता आहेत की माझं हे विश्वरूप जे आहे हे मी तुला दाखवलेलं आहे. माझ्या अंतरंगा शक्तीद्वारेच मी हे रूप प्रकट करू शकतो. ह्या जगतामध्ये तूच आहेस की तू हे रूप बघू शकला आहे किंवा तुझ्यासाठी मी हे रूपाचा विस्तार केलेला आहे. अनेक ऋषी मुनी जे अनेक वर्ष तपश्चर्या करत आहेत किंवा काय तर ते सुद्धा ह्या विश्वरूपाचं दर्शन घेऊ शकत नाहीत किंवा त्यांना सुद्धा हे विश्वरूप कुठेतरी माहिती नव्हतं किंवा त्यांना हे पाहणं शक्य नव्हतं असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. आणि तुम्ही कितीही तपश्चर्या करा, मग वेगवेगळ्या पद्धतीने करा, पण हे विश्वरूप जे आहे ते त्यांना पाहणं केवळ आणि केवळ अशक्य आहे. ते केवळ मी जर माझ्या भक्ताला प्रसन्न झालो किंवा माझ्या अंतरंगात शक्तीद्वारेच हे रूप माझं प्रकट होऊ शकतो. त्यामुळे तू आता घाबरू नकोस, भयभीत होऊ नकोस, शांत हो. शांत चित्ताने माझं जे रूप जे आहे मी माझं हे रूप समाप्त करतो आहे आणि तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे तर ते पुरुषोत्तम भगवंत रूप जे आहे म्हणजे भगवंतांनी आपलं चतुर्भुज रूप तिथे समोर आणलेलं आहे. आणि हे सगळं सुरू असताना कुठेतरी संजय म्हणता आहेत धृतराष्ट्र यांच्या दालनामध्ये. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णाने याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग अशा पद्धतीने भगवंतांनी आपलं विश्वरूप जे आहे ते संपुष्टात आणलं आणि त्याच्यानंतर त्यांनी आपलं जे पुरुषोत्तम भगवंत रूप जे आहे, जे चतुर्भुज रूप जे आहे, परमात्मा स्वरूप जे रूप आहे, जे आपल्या शरीरामध्ये भगवंत चतुर्भुज रूप म्हणून स्थित आहेत की नाही, त्या चतुर्भुज रूप प्रकट केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी आपलं मूळ स्वरूप दिव्य स्वरूप जे आहे, जे द्विभुज रूप जे आहे ते प्रकट करून अर्जुनाला ते धीर देत आहेत. आणि पुढे म्हणता आहेत. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपात पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अति सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीत आलो आहे. 11.52. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू माझे जे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. 11.54. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगाने जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग पुढे भगवंत म्हणत आहेत की भगवंतांची जी तिन्ही रूप जी आहेत ती कुठेतरी अर्जुनाने बघितली आहेत. शांत आपल्या चित्ताने अर्जुनाकडे बघतायत, नमस्कार करतायत
आणि मग भगवंत त्यांना पुन्हा म्हणत आहेत की आता माझं हे जे द्विभुज रूप, जे श्याम सुंदर मोहक असं रूप जे पाहतो आहे, तर हे रूप पाहणं अतिशय दुष्कर आहे. भगवंत हे नेहमी चतुर्भुज रूपामध्ये प्रकट होत असतात आणि सर्वांना त्याचं दर्शन होत असतं. पण जे भगवंताचं द्विभुज रूप जे आहे, जे श्यामसुंदर रूप जे आहे, ते पाहणं अतिशय दुष्कर आहे. की देवता सुद्धा ते रूप बघण्यासाठी सतत प्रयत्न करत असतात, सतत प्रयत्नात असतात की भगवंताचं हे श्यामसुंदर मोहक रूप, द्विभुज रूप जे आहे ते बघू शकतील किंवा त्याचं दर्शन होऊ शकेल, त्या रूपाच्या दर्शनाचा लाभ होऊ शकेल. मग हे कोण बघू शकतं किंवा हे कसं शक्य आहे? तर जे केवळ आणि केवळ अनन्य भक्ती योगाद्वारेच हे रूप जे आहे ते एका भक्ताला दिसू शकतं किंवा तो भक्त जे आहे तो मला ह्या रूपामध्ये प्रकट म्हणजे मला हे प्रसन्न करू शकतो की त्यालाच हे रूपामध्ये जो अनन्य भक्तीमध्ये तत्पर झालेला आहे किंवा असाच भक्त जो आहे तो त्याच्या भक्ती योगानेच मला प्रसन्न करून तो माझ्या ह्या रूपाचं दर्शन घेऊ शकतो. तो ह्या रूपाचं दर्शन घेऊन म्हणजे ज्या रहस्यमय तत्वामध्ये म्हणजे जो आत्मसाक्षात्कारामध्ये आपल्याला जे परमात्मा स्वरूप जे प्राप्त होतं भगवंताचं, तर जो अनन्य भक्ती योगामध्ये आहे किंवा असा भक्ताला तिथे भगवंताचं जे श्यामसुंदर मोहक द्विभुज रूप जे आहे त्याचं दर्शन होतं. मग ते बघण्यासाठी इथे सांगता आहेत. हरे कृष्णा. वृषाली माताजी आहात का तुम्ही? आहे. भक्त्या त्वनन्यया शक्य अहमेवं विदोऽर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगाने जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकते. हरे कृष्ण. मग भगवंताचं हे श्याम सुंदर मोहक जे रूप जे आहे ते केवळ आणि केवळ अनन्य भक्ती योगाद्वारेच शक्य आहे आणि त्याद्वारेच तू मला पाहू शकतोस असं भगवंत इथे सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत. हरे कृष्णा माताजी. वृषाली माता. मला श्लोक नाही दिसत आहे. 55वा श्लोक आहे. मत्कर्म पुरन्मत्परमो मद्भक्तः संगवर्जितः निर्वैरः सर्वभूतेषु यः स मामेति पांडव. हरे कृष्णा प्रभूजी. खूप छान. अनुवाद माताजी वाचतायत? हरे कृष्ण माताजी. हा, वाचा वाचा वाचा. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्णा. मग आता हरे कृष्ण. मग भगवंत सांगत आहेत की माझं हे रूप जे आहे तो मार्ग दुष्कर आहे, पण मग पुढे लगेच ते सांगत आहेत की तो मार्ग सुकर कसा आहे. मग हे अर्जुना, जो सकाम कर्म तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन म्हणजे भगवंताबद्दल यत्किंचितही किंतु नाही, परंतु नाही, काहीच नाही, केवळ आणि केवळ भगवंताच्या भावभक्ती, प्रेमभक्ती, संपूर्ण विश्वास, दृढ भक्ती आणि अशा या विशुद्ध भक्तीमध्ये जो संलग्न आहे की भगवंताशिवाय दुसरं काहीच नाही, तोच परम पिता परमेश्वर आहे, पुरुषोत्तम भगवान आहे, तोच तिन्ही लोकांचा स्वामी आहे. आणि ह्या नात्याने ह्या भावनेने जो भगवंताची पूजा अर्चा करतो आहे आणि तोच माझ्या जीवनाचं परम लक्ष्य आहे असं मानतो. म्हणजे आपल्या माझा मनुष्य जन्म आहे, तर ह्या मनुष्य जन्मामध्ये मला जे काही साध्य करायचं आहे, माझं साध्य म्हणजे काय, तर भगवत धाम, ते गोलोक वृंदावन, ते मोक्षधाम, वैकुंठधाम, काहीही म्हणा तर. आणि हे सगळं करत असताना
आपण कोणीतरी त्याचे दास आहोत, आपण त्याचे भक्त आहोत. आणि केवळ आपण आहोत का, तर आपल्या आजूबाजूला असलेले सर्व सजीव, मग ते मनुष्य प्राणी असतील, ते प्राणी असतील, पक्षी असतील, झाडं असतील, वेली असतील, फुलं असतील, सर्वांमध्ये भगवंताचा अंश आहे. आणि त्याच नात्याने, त्याच पद्धतीने, त्याच भावनेने त्याकडे बघता आहेत, त्यांच्याशी वागणूक त्यांची तशी आहे. तर अशा ह्या मित्रत्वाच्या भावनेने तू सर्वांना समभावाने बघशील आणि तसा वागशील तर निश्चितच तू मला प्राप्त करशील, असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. आणि मग पुन्हा अनन्य भगवंत सांगता आहेत की जो अनन्य भक्तीमध्ये आहे. मग अनन्य भक्ती म्हणजे काय हो, ते आपल्याला उद्याच्या अध्यायामध्ये बघायचं आहे. मग आजच्या अध्यायात आपण काय शिकलो? आजच्या अध्यायामध्ये आपण अर्जुनाने सुरुवातच अशी केली की विनंती केली की जे तुम्ही मला वाङ्मयीन वर्णन सांगता आहेत, तर मला ते बघायला मिळेल का? माझी योग्यता असेल तर कृपया तुम्ही ते तुमचं रूप प्रकट करू शकतात का? आणि फक्त भक्ताने मागावं आणि भगवंतांनी भरभरून द्यावं, अशा पद्धतीने भगवंतांनी त्यांचं विराट स्वरूप प्रकट केलं आहे. त्या विराट स्वरूपाचं दर्शन अर्जुनाला याची देही याची डोळा झालं. आणि त्यांना तर झालंच, त्यांच्याबरोबर संजय यांना झाला, त्यांच्याबरोबर अनेक देवदेवतांना झालं, अनेक ऋषी मुनींना त्यांचं दर्शन झालं. आणि ते दर्शन होत असताना कुठेतरी अर्जुन वर्णन करत आहेत, त्या रूपाचं त्यांनी वर्णन केलेलं आहे. ते जेवढं सुंदर आहे, जेवढं मनमोहक आहे, बघत राहावं असं वाटतं आहे, नतमस्तक व्हावं असं वाटतं आहे, तेवढंच भयभीत आहे, तेवढंच अकराळ विकराळ आहे, तेवढंच महाकाय आहे. आणि म्हणून त्या रूपावर बघून कुठेतरी ते घाबरले आहेत आणि प्रश्न विचारतायत, तुम्ही आहात तरी कोण? आणि एका वाक्यात भगवंत उत्तर देत आहेत, कालोस्मी, मी काळ आहे, मी संहारक आहे आणि मी संहारक बनूनच या युद्धभूमीवर आलेलो आहे. आणि म्हणून पुन्हा सांगत आहेत की अर्जुना उठ, आणि तू फक्त एक निमित्त मात्र आहेस, याची योजना आधीच झालेली आहे. त्यामुळे यांच्या मृत्यूला तू कारणीभूत नसून ती आधीच योजना झालेली आहे. तू फक्त एक निमित्त मात्र म्हणून, एक योद्धा म्हणून, एक क्षत्रिय म्हणून इथे लढाई करत आहेस, या युद्धभूमीवर उभा आहे. आणि हे सांगत असताना पुन्हा अर्जुन भगवंताची प्रार्थना करता आहेत. आणि मग भगवंतांवर प्रसन्न होऊन त्यांना आपलं चतुर्भुज रूप आणि मग नंतर त्यांना आपलं द्विभुज रूप कुठेतरी प्रकट करता आहेत. आणि म्हणता आहेत की अनन्य भक्ती योगानेच हे रूपाचं दर्शन होऊ शकतं. मग अनन्य भक्ती योग म्हणजे काय? तर हे आपला प्रत्येक अध्याय जो आहे तो एका शृंखलेसारखा आहे, एका साखळीसारखा आहे. आजचा शेवटचा श्लोक आहे की अनन्य भक्ती योगामध्ये जो आहे असा भक्त, त्याला मी दर्शन देतो, द्विभुज रूपामध्ये माझं त्याला दर्शन होऊ शकतो. मग उद्याच्या अध्यायामध्ये आपल्याला अनन्य भक्ती काय आहे हे बघायचं आहे. भगवद्गीतेचा दुसरा टप्पा, दुसरा पडाव, याच्या शेवटावर आपण आलेलो आहोत. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.